मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यातील निलंगा शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावरच्या माकणी थोर या गावचा मी चंद्रकांत बालाजी सूर्यवंशी तुमच्यासमोर कविता घेऊन उभा आहे राजे चला तुम्हाला तुमचा हा राष्ट्र दाखवतो कवितेचे कवी कवयित्री आहेत सूर्यकांत डोलसे पाटोदा बीड तुमच्यासमोर कविता घेऊन उभा आहे राजे चला तुम्हाला तुमचा हा राष्ट्र दाखवतो राजे चला तुम्हाला तुमचा हा राष्ट्र दाखवतो राजे असा कंटाळा करून चालणार नाही माझ्याशिवाय तुमच्याशी खरं कोणीच बोलणार नाही गाईड होण्याची संधीही मी कशाला हुकवतोय राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय सुरुवात शिवनेरीपासून करायची की राजगडपासून करायची सुरुवात शिवनेरीपासून करायची की राजगडपासून करायची उलटी का सुलटी कोणती मळवाट धरायची असे कोड्यामध्ये पडू नका कोणालाच उपदेश नको आपापसात लढू नका तेव्हाही पटले नाही आताही पटणार नाही तेव्हाही पटले नाही आताही पटणार नाही मरतील पण सवयीपासून मागे कुणी हटणार नाही म्हातारीच्या मरणाने बघा काळ कसा सोकावतोय राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय शिवबा राजे घडवायचे असतील तर त्यासाठी जिजाऊ असली पाहिजे शहाजीराजांच्या मनामध्ये आस असली पाहिजे पण आजकाल हे सारे घडताना दिसत नाही तुमचे चरित्र वाचायला गोड वाटते पण पचनी पडताना दिसत नाही पोकळ मराठी बाना तर बघा स्वतःलाच फसवतोय राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय ते बघा नवे देशमुख ते बघा नवे देशपांडे वतनदारीसाठी लपलेले आहेत त्यांच्या आतली माणसं खादीमध्ये लपलेली आहेत पराक्रमाला तोड नाही कर्तृत्वाला जोड नाही महाराष्ट्राच्या भल्याची स्वार्थापुढे ओढ नाही म्हणूनच तर सह्याद्री आपला माथा झुकवतोय राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय ज्यासाठी जानकी बाजी लावावी तोच खिंडीमध्ये गाठतो आहे ज्यासाठी जान की बाजी लावावी तोच खिंडीमध्ये गाठतो आहे पिसाळांचा सूर्याजी तर इथे दर फुटा फुटाला भेटतो आहे आधी लगीन कोंडाण्याचं म्हणण्याची आज तानाजी हिंमत नाही बाप जाद्याच्या पराक्रमाची आज रायबाला किंमत नाही इतिहास राहिला नाही जो तो सोयीप्रमाणे आज इतिहासाला वाकवतोय राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय आपलेच आपल्याला लुटायला लागले परक्यांची आवश्यकता नाही परक्यांनी तो लुटले पाहिजे हा काही त्यांचा मक्ता नाही डोळे मिटलेल्या मांजराचे सारे नकरे कळत आहेत डोळे मिटलेल्या मांजराचे सारे नकरे कळत आहेत मनातल्या मनात शाहिज तिखाणाचे बोटे अजून वळवळत आहेत आपलाच गणिमी कावा बघा आपल्यालाच कसा चकवतोय राजे चला तुम्हाला तुमचा फाराष्ट्र दाखवतोय तो बघा प्रतापगड सांगतोय इथेच पराक्रम घडला होता तो बघा प्रतापगड सांगतोय मनातल्या मनात शाहिस् तिखाणाचे बोटे अजून वळवळत आहेत आपलाच गणिमी कावा बघा आपल्यालाच कसा चकवतोय राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय तो बघा प्रतापगड सांगतोय इथेच पराक्रम घडला होता तो बघा प्रतापगड सांगतोय घडला होता अब्जुल्ल्याचा कोथळा बाहेर पायत्याशी पडला होता अजूनही अफजुल्या तो पराक्रम सांगतो आहे आम्ही आमची अक्कल उगच वेशीला टांगतो आहे मेलेल्यांशी वैर धरून कोणी अफवा इथे पसरवतो आहे राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय तो बघा राजकारण्यांचा प्रदेश तिथेच त्याचा किल्ला आहे अष्टप्रधान मंडळांचा फायदेशीर सल्ला आहे सुखी माणूस तोच ज्याच्या अंगी खादीचा सदर आहे डोक्यावरून पाणी चाललंय जो तो आपल्या पूर्व चुकवतोय राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय शिवा काशीत मुरारबाजी नेताजी हिरोजी आणि मदारी आता भेटण्याची आशा नाही शिवा काशीत मुरारबाजी नेताजी हिरोजी आणि मदारी आता भेटण्याची आशा नाही जीवाला जीव देण्याची मावळ्यांना आता नशा नाही खूप झाल्या सेना खूप झाले सेनापती सैनिका सैनिकांची वाटणी आहे आजच्या राजकारण्यांची हीच धाटणी आहे निष्ठा दाखवायची खुमकुमी येता पटकन डीजीला बॅनर डकवतो राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो पुरंदरच्या तहाची परंपरा आजकाल जोरात पाळली जाते पुरंदरच्या तहाची परंपरा आजकाल जोरात पाळली जाते परस्परांचा फायदा असेल तर राजकीय लढाई टाळली जाते राजे छाव्याला जामीन ठेवायला वाघाच काळीज लागते दुसऱ्याच्या जळत्या घरासमोर आजही मी कामचे कपडे सुकवतोय राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय शेतकऱ्याची अवस्था अशी आहे जसा की वेड्यामध्ये पन्हाळा शेतकऱ्यांची अवस्था अशी आहे जसा की वेड्यामध्ये पन्हाळा बारा महिने तेरा तिकाळ त्यांच्या आयुष्यात उन्हाळा आहे राजे चुकूनही बघू नका त्यांची अवस्था कशी आहे व्याजाने व्याज वाढत जाते तरीही विचारतात हप्ता का थकवतो राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो सरकार म्हणाल शिका पोर इथली शिकली आहेत शिक्षणाचे दुकान तर वाड्या वगळीला टांगली आहेत सिंहगड खालचा पराक्रम तर बघण्यासारखाच होता येथील ते दिवस आपला महाराष्ट्र दाखवतोय राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय जसे राजकारण्याचे तसे साहित्याचे झाले आहे जसे राजकारण यांचे तसे साहित्याचे झाले आहे सहकाराला स्व्हाकाराचे बकासुरी रूप आले आहे आया बहिणींच्या इज्जतीची समस्या तर जटील आहे नाक्या नाक्यावर उभा जणू वाईट विचारांचा माणूस आहे लोकशाहीचा पाईक मी तुमच्या राजेशाही समोर माझा माथा टेकवतो राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय जय हिंद जय महाराष्ट्र